एखाद्या वेळेस स्वयंपाक करायचा कंटाळा आला की मग आपण बऱ्याचदा ब्रेड किंवा त्यापासून बनणारे झटपट असे पदार्थ बनवतो। त्यातलाच एक प्रकार म्हणजे सँडविच। चला तर मग हे सँडविच कसे बनवायचे ते बघूया। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण व्हेज मेयोनीज सँडविच कसं बनवायचं ते बघणार आहोत। हे व्हेज मेयोनीज सँडविच बनवण्यासाठी इथे मी या भाज्या घेतलेल्या आहेत। तर सगळ्या भाज्या पाव कप घेतलेल्या आहेत। तर पाव कप गाजर, पाव कप कांदा, पाव कप चिरलेला टोमॅटो, पाव कप हिरवी शिमला मिरची आणि पाव कप स्वीट कॉर्न घेतलेले आहेत। या सगळ्या भाज्या या मिक्सिंग बाउल मध्ये काढून घ्यायच्या। या भाज्यांमध्ये 1 टीस्पून इतका चिली फ्लेक्स घालायचा, अर्धा टीस्पून चाट मसाला घालायचा, 1 टीस्पून ओरिगॅनो घालायचा, 1 टीस्पून मिक्स हर्ब्स किंवा बासिल घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, 3 टेबलस्पून मेयोनीज घालायचं। 3 टेबलस्पून पेक्षा जास्त सुद्धा तुम्ही यात मेयोनीजचे प्रमाण घेऊ शकता। आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे। तर बघा आता हे सगळं साहित्य या भाज्यांमध्ये एकत्र करून झालेलं आहे। सँडविच बनवण्यासाठी मी इथे 2 ब्रेडच्या स्लाइसेस घेतलेल्या आहेत। तर मी ब्राऊन ब्रेडच्या स्लाइसेस घेतलेल्या आहेत। तुम्ही व्हाईट ब्रेड सुद्धा वापरू शकता। एका स्लाइसला मी टोमॅटो केचप लावणार आहे आणि दुसऱ्या स्लाइसला बटर लावून घेणार आहे। तर बटर ऐवजी तुम्ही ग्रीन चटणी सुद्धा लावू शकता। तर आता या दुसऱ्या स्लाइसला मी बटर लावून घेत आहे। बटर नसेल वापरायचा तर तुम्ही ग्रीन चटणी सुद्धा लावून घेऊ शकता। आता यात भाज्यांचं जे मिश्रण आहे ते घालायचं। दोन्ही स्लाइस वरती अशा प्रकारे भाज्यांचं जे मिश्रण आहे ते पसरवून घ्यायचं। आता हे मिश्रण एका स्लाइसवर मी पसरवून घेतलेलं आहे आणि यावर चीज स्लाइस ठेवायची आणि दुसऱ्या स्लाइसवर सुद्धा हे जे भाज्यांचं मिश्रण आहे ते घालायचं। या दुसऱ्या स्लाइसवर मी भाज्या घालून घेतलेल्या आहे। आता ही स्लाइस आपल्याला या चीज स्लाइस घातल्यानंतर परत या पहिल्या स्लाइसवर ठेवायची आहे आणि आता याला आपल्याला बटर घालून टोस्ट करून घ्यायचं आहे। तर इथे मी एक पॅन घेतला, यावर बटर घातलं आणि आता हे सँडविच आपल्याला या पॅनमध्ये ठेवायचं आणि दोन्ही बाजूला 1-1 मिनिटं मध्यम आचेवर या ब्रेडला टोस्ट करून घ्यायचं। दोन्ही बाजूला बटर लावायचं। आता ही एक बाजू टोस्ट करून झालेली आहे। परत दुसऱ्या बाजूला सुद्धा टोस्ट करून घ्यायचं। ही दुसरीही बाजू टोस्ट करून झालेली आहे। या सँडविचला तुम्ही टोस्टरमध्ये सुद्धा टोस्ट करून घेऊ शकता। खूप जास्त मेहनत न घेता अगदी झटपट असं हे व्हेज मेयोनीज सँडविच तयार होते। खूप कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी आहे। भाज्यांचे प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता किंवा भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। आता हे सँडविच सर्व करून घेऊया। या सँडविचला तुम्ही मेयोनीज, टोमॅटो केचप किंवा ग्रीन चटणी सोबत सर्व करू शकता। झटपट तयार होणारी साधी आणि सोपी ही सँडविचची रेसिपी आहे। अशा प्रकारे हे व्हेज मेयोनीज सँडविच बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा। तसेच बेल आयकॉनही प्रेस करा म्हणजेच नवीन रेसिपी आल्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल। लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।